मित्रांनो, आज मी चाललो आहे आमच्या काजूच्या बागेत पातोळीवर. तर आमच्या पातोळीच्या बागेत भरपूर असं पाहण्यासारखं आहे. म्हणजे मोठी काजूची झाडं, त्याच्यानंतर आंबे आणि एक त्याच्यासोबतच एक छोटासा ओढा देखील आहे. या ठिकाणी आम्ही कधी एकटे येत नाही, कारण या ठिकाणी हे जंगली प्राण्यांचा वगैरे भरपूर हे असतो, म्हणजे फिरत असतात. वाघ वगैरे, बिबटे वगैरे या ठिकाणी आहेत. त्यासोबत रानडुक्कर, कोल्हा, ससे, तर अशा प्रकारचे प्राणी वगैरे या ठिकाणी असतात. आणि मी ॲक्च्युली 1-2 वेळा तरी रानडुक्कर वगैरे बघितलेले आहेत, ससे वगैरे बघितले आहेत भरपूर वेळा. अजून वाघ किंवा बिबट्या वगैरे बघितलं नाही आहे आणि शक्यतो येता पण नाही समोर. आणि ॲक्च्युली ह्या वर्षी देखील आलेला असं भरपूर जण सांगत होते. या ठिकाणी जी आमची बाग आहे त्या ठिकाणी एक बकरा त्यांनी खाल्ला मारून, पण तरी देखील आम्ही या ठिकाणी येतो, कारण घाबरून राहिलो तर असंच काजू वगैरे पूर्ण इथून चोरून घेऊन जातील. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो तर टीमनेच येतो, शक्यतो 3 ते 4 जण येतो. त्यासोबत आमच्यासोबत कोयती, दांडे वगैरे पूर्ण असतात, काजू वगैरे काढायची काठी. मी आता आलो आहे आमच्या बागेमध्ये पातोळीवर. तर या ठिकाणी आमची साधारण 80 ते 100 आंब्याची कलमं आहेत आणि त्याचसोबत 20 ते 25 गावठी काजूची झाडं आहेत. तर माझा भाऊ अमोल वगैरे आणि त्याचे 2 मित्र हे सर्वजण त्या ठिकाणी काजू वगैरे काढत आहेत आणि मी जरा पूर्ण शूट करतो आहे. माझं शूट झाल्यानंतर मी देखील काजू काढायला मदत करणार आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी 6-6:30 वाजता आम्ही घरी जाऊ. तर आत्ता मी ज्या ठिकाणी आलो आहे तर ही बाग आमची 40 ते 45 वर्ष जुनी आहे. म्हणजे आमच्या आजोबांनी या ठिकाणी आंब्याची झाडं वगैरे लावली, काजूची झाडं लावली. तर इकडे तुम्ही बघू शकता, ही आमची कलमाची झाडं आहेत. तर किती उंच आहे बघा झाड. हे जुनं आंबा कलम आहे, जवळपास 30 ते 35 वर्ष, अधिकच म्हणजे 40 वर्षापर्यंत याचं एज आहे. ह्या वर्षी पाणी देखील भरपूर सुकलेलं आहे, नाहीतर दरवेळी भरपूर पाणी असतं या ठिकाणी. आता संपूर्ण पाणी सुकलं आहे बघा. इकडे पाणी वगैरे भरपूर कमी झालं आहे, थोडेफार मासे देखील आहेत. आणि या ठिकाणी झऱ्याचं पाणी आहे, पण आता सध्या हे प्लास्टिक वगैरे पूर्ण त्याच्यामध्ये पडल्यामुळे संपूर्ण घाण झालेलं आहे पाणी. हा पूर्ण एरिया आहे, मस्तपैकी पहाड आहे. इकडे खाली देखील मस्त असा व्ह्यू आहे. आणि इकडे ही आमची आंब्याची वगैरे बाग, काजूची झाडं. ही काजूची झाडं देखील 30 ते 35 वर्ष जुनी आहेत आणि सध्या आंबे देखील लागले आहेत. हे आंबे साधारण ह्या महिन्याच्या एंडिंगला रेडी होतील. आंबे देखील लागले आहेत. साधारणतः हा आंबा एक एप्रिलच्या एंडपर्यंत तयार होईल. भरपूर दम लागला आहे. चालत आलो, जवळपास अर्धा तास चालत होतो, कारण आमच्या ह्या बागेमध्ये यायला 2 व्हीलर वगैरे येत नाही. पूर्ण इकडे गाडी पण येत नाही कोणती. आम्हाला एक 400-500 मीटरवर गाडी पार्क करावी लागते आणि तिकडून मग चालत यावं लागतं. काजू, आंबे वगैरे संपूर्ण इकडून टोपलीतून भरून किंवा क्रेटमध्ये भरून न्यावे लागतात. ही आमची जुनी काजूची झाडं अजून देखील भरपूर प्रमाणात उत्पन्न वगैरे देतात. आणि हे एक फणसाचं झाड आहे या ठिकाणी. हा बारका फणस आहे, त्यामुळे शक्यतो आम्ही याचे फणस नेत नाही काढून. या ठिकाणी जरा पाणी वगैरे आहे व्यवस्थित मस्तपैकी. काजू देखील लागलेले आहेत. अजून खालच्या बाजूला जाऊया, ज्या ठिकाणी आपला ओढा आहे. भरपूर वाट डेंजर आहे. वाव, इकडे ही जागा बघा मस्तपैकी थंडगार एकदम. अरे बापरे, उमलेच्या पायावरती. या ठिकाणी संपूर्ण असं जंगल आहे, पूर्ण घनदाट झाडी आहे आणि मधूनच हा छोटासा ओढा आहे. आणि या ठिकाणी पाणी देखील स्वच्छ आहे पूर्ण, फक्त याच्यामध्ये पालापाचोळा पडलेला आहे.
मस्त असं थंडगार वातावरण आहे आणि ही आमची बाजूला काजूची झाडं आणि त्याच्यावरती आहेत ती आंब्याची झाडं. तर या ठिकाणी इकडे प्राणी वगैरे देखील येतात, म्हणजे डुक्कर वगैरे, त्याच्यानंतर बिबटे, भेकरं वगैरे, ससे, असे भरपूर प्रकारचे प्राणी वगैरे या ठिकाणी येतात. त्याचबरोबर पक्षी देखील भरपूर आहेत. एकदा मी ह्या झाडावर, काजूच्या झाडावर काजू काढत असताना एक वेळा रानडुक्कर देखील आलेला, पाणी प्यायला आलेला वरून. त्याच्यानंतर इकडून तो खालून काजूच्या झाडाकडून वरच्या बागेतून कुठे पसार झाला. त्याच्यानंतर ससे वगैरे देखील बघितलेले आहेत. सकाळच्या वेळेला जर तुम्ही आला तर कोल्हे वगैरे देखील बागेत असतात. त्याचबरोबर मोर वगैरे देखील या ठिकाणी असतात आणि मोराची पिसं वगैरे मी भरपूर वेळा इथून आमच्या घरी घेऊन गेलो आहे. तर असा मस्तपैकी या ठिकाणी असं आमचं जंगल टाईपमध्ये वातावरण आहे पूर्ण. पण आम्ही शक्यतो त्या ठिकाणी एकटे वगैरे कधीच येत नाही. इकडे सगळे पंटर लोक काजू काढतायत. झालं रे काढून काजी? होतात. किती जमा केलास? कपाळ तुझा अर्धा किलो. एवढे काही जमा केलास? आणि तकडच्या काजीचे? त्या काजीचे पण याच्यातच असतं लाल. हा भारी. आदित्य कांडेकर इकडे काजू मोडतायत. हे खास इथे पोहण्यासाठी आलेले आहेत, होय ना आदल्या? होय पोहण्यासाठी आलेलो आम्ही. हां. तर अमोल म्हणाला आता काजी आमच्यात म्हणून काढूया. ओके. पण खास कारण आहे पोहण्याचं. अंडरवेअर घेऊन येतस ना दुसरी? होय ना. ताप करशील बाकी काम तू. अरे खा पूर्ण. अरे अक्को तोंडात घातल्याने ना. बुझण्या सगळ्यांना पाठवून ठेव तू. आम्ही बघता. अजून एक बोंडू खा, त्याच्यात डायरेक्ट काजी सकट खा आणि काढ नंतर तोंडात बाहेर काढ. झालो बुझण्या खाऊन झालो. मस्त आहे एकदम. मालवणी बोल. काय मुंबईत रवान मराठी शिकला का शुद्ध? नाही मस्त आहे एकदम. गावची बोंडुले मस्त लागतात. काय बोलता? आईला भारी. जेवण नाही रे घराकडनं? रानटी फळ असतं एक. रानटी फळ नाही मिळता, काजी लावलेले होत. पण बाहेर खायची मजा वेगळीच असते. हो आईला झालं मला. तो तुझ्यापेक्षा भुसण्यान चांगलं खाला ना मस्त पैकी एका दमात. काच पण खाताला काय रे? नाही बैल कसा बैल असतात ना ते काजी टाकून देतात.
एक नंबर, भारी पकडलं ना. एक नंबर आहे. दुसरा पण धरलाय ना. भुसने तू जेवलं नाही काय रे? होय भुसने. हे आता बोंडू आहेत, आता आपण खाऊया. आई शपथ रे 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 रे, कसे बकासूर दोघे जण खातात. बघूया बघूया कोण पहिला खाता तो बोंडू. यो भाईना टाकल्या. काय मोडल्या ना. हा काय खाली बघ, पेर बघ. तुम्ही सकाळी येला असताल असं आहे ना. तर आपण आता घरी जातोय. हा तू बोल आदल्या. बोल आदल्या. तर आपण आता घरी जातोय. हा तर पुढे पुढे काय माहिती नाही. जाऊ दे. आमच्या चॅनलला लाईक करा. तर संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही आता घरी चाललो आहे. साधारण 4 ते 5 किलो काजू भेटल्या आणि बाकी काय बोंडो वगैरे खाल्ले. म्हणजे मी नाही खाल्ले, बाकी आदित्य आणि भूषण यांनी मस्तपैकी पोटभर असे बोंडो खाल्लेत. मजा केली भरपूर एकदम. पण पाण्यात पोहायला भेटला नाही, कारण आता पाण्यात पोहत बसलो तर उशीर होणार. तर मंडळी, आमची काजूची बाग तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.